सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षात आपले स्वागत आहे. आज आपण सनातन संस्थेच्या या दीर्घ प्रवासातल्या काही महत्त्वाच्या टप्प्यांवर चर्चा करणार आहोत. परवरी बारदेश येथील सुकूर पंचायत सभागृहामध्ये शनिवार 30 नोव्हेंबर 2024 या दिवशी संध्याकाळी 5 वाजता परमपूजनीय स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांचा अमृत महोत्सव आणि सनातन संस्थेचा रौप्य महोत्सव हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी यांच्या शुभ हस्ते परमपूजनीय गोविंद देवगिरी महाराज यांचा सन्मान होणार आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्री श्रीपाद नाईक आणि गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमाला श्री सतशक्ती सौ बिंदा सिंगबालजी या सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या एक आध्यात्मिक उत्तराधिकारी आहेत, यांची वंदनीय उपस्थिती लाभणार आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने आज सनातन संस्थेचे प्रवक्ते श्री अभय वर्तकजी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार अभयजी. अभयजी, हा जो रौप्य महोत्सवी जे वर्ष आहे त्या वर्षाविषयी जो सनातन संस्थेचा जो प्रवास आहे याच्याविषयीच आपण काही प्रश्न बघणार आहोत. तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतो की सनातन संस्थेचं कार्य हे पूर्णपणे आध्यात्मिक आहे. आनंदी जीवनासाठी अध्यात्म मार्ग, साधना कशी करायची याचं मार्गदर्शन सनातन संस्था करते आणि एका बाजूला राष्ट्ररक्षण आणि धर्मरक्षण याविषयी सुद्धा अग्रेसर आहे. तर ह्या दोन्ही बाबी कशा जुळून आल्या? एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशी आहे की राष्ट्र आणि धर्म ह्या दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत. म्हणजे असं नाही आहे की धर्मामध्ये आपण ज्यावेळेला साधना करतो त्यावेळेला राष्ट्राबद्दल काही दुर्लक्ष करावं. हा एक प्रकारचा साधनेमधला गैरसमज आहे की तुम्ही फक्त तुमची साधना करा, राष्ट्राचं काही होईल ते जाईल, त्याचं तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. असं काही अध्यात्म मार्ग किंवा साधना मार्ग किंवा गुरु असं सांगत नाही. गुरु शिष्याला नेहमी दोन प्रकारच्या साधना शिकवतात. त्याच्यातलं एक अंग असतं ते म्हणजे व्यष्टी साधना आणि दुसरं असतं ते म्हणजे समष्टी साधना. तर व्यष्टी साधनेमध्ये आपण जी काही नामस्मरण करतो, जे काही व्यक्तिगतरित्या उपासना करतो, आपण काही ग्रंथ वाचन करतो, आपण दैनंदिन उपासनेला बसतो, ध्यानधारणा करतो, हे सगळे व्यष्टी साधनेमधले भाग येतात. आणि दुसरा भाग असतो की तो म्हणजे समष्टी साधना, की समाजाने साधना करावी, समाज सुदृढ व्हावा, समाज राष्ट्रप्रेमी बनावा, समाजाला आपली कर्तव्य लक्षात आणून द्यावी, समाजाकडनं साधना करून घ्यावी. या सगळ्याला समष्टी साधनेचं महत्त्व आहे. या दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत. त्याच्यातली एकच साधना केली तरी व्यक्तीला मोक्ष मिळू नाही शकत. आणि जर आपल्याला सशक्त समाज बनवायचा आहे तर तो सशक्त समाज व्यष्टीमध्ये पण प्रावीण्य मिळवणारा असला पाहिजे आणि तेवढाच तो समष्टी प्रधान पण असला पाहिजे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक घटकाला नेहमी मी नाही तर आम्हीचा ध्यास लागला पाहिजे की आमच्या पूर्ण समाजाचं कसं होईल. म्हणून आपल्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे वसुदैव कुटुंबकम. आपण व्यक्तिगत विचारच केलेला नाही, संपूर्ण विश्वाचा विचार केलेला आहे, वसुधेचा विचार केलेला आहे. तर अध्यात्मशास्त्र हे ही दिशा किंवा हे मार्गदर्शन करतं. आणि तोच मार्ग सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले ज्यांनी सनातन संस्थेची स्थापना केली, त्यांनी मार्ग 1999 साली या संस्थेची स्थापना करून दाखवला की बाबा आपल्याला समाजामध्ये हे कार्य करायचं आहे. आज सनातन संस्थेला 1999 पासून 2024 पर्यंत म्हणजे 25 वर्ष पूर्ण झाली. या सगळ्या कालावधीमध्ये सनातन संस्थेचे हजारो साधक गावोगावी साधना करतायत आणि ती व्यष्टी मार्गानुसार व्यष्टी साधना पण करतायत आणि त्याच वेळेला राष्ट्र, धर्म, समाजा साधनेकडे वळावा, समाजामधले अपप्रवृत्ती दूर व्हाव्यात. गणेशोत्सवामध्ये कोणी जुगार खेळत असेल तर तिथे जाऊन तो प्रबोधन करतोय, कुठे होलिकोत्सवामध्ये गैरप्रकार सुरू असतील त्याच्यावरती तो प्रबोधन करतोय, कुठे सनातन संस्थेवरती सनातन संस्थेचं एक वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे पुरोगाम्याने आपल्या हिंदू धर्मावरती काही आघात केलेले असतील, वटसावित्रीची पूजा ही अंधश्रद्धा आहे किंवा होलिकोत्सव करू नका, प्रदूषण टाळा वगैरे, अशा प्रकारचे जे काही अपप्रकार किंवा अपप्रचार
पुरोगामी संस्थांनी केलेले होते, त्यावेळेला सनातन संस्थेचे साधक तिकडे जाऊन उभे राहिलेले आहेत, लोकांचं प्रबोधन केलेलं आहे, लोकांना धर्मशास्त्र समजावून सांगितलेलं आहे. आणि त्याच वेळेला तोच साधक व्यक्तिगत जीवनामध्ये रोज नित्य उपासना करतोय, साधना करतोय आणि गुरुनी सांगितलेल्या मार्गाचं अवलंबन करतोय. या दोन्ही गोष्टी परमपूज्य डॉक्टरांनी आपल्या प्रत्येक साधकांवरती बिंबवल्या की व्यष्टी साधनेपेक्षा जास्त महत्त्व किंवा तेवढंच महत्त्व समष्टी साधनेला आहे. तर हे गुरुदेवांचं वैशिष्ट्य आहे. अभयजी, सनातन संस्था गुरु कृपा योग या साधना मार्गाचे अनुसरण करते. तर विविध साधना मार्ग आहेत. तर गुरु कृपा योग हा इतर साधना मार्गांपेक्षा काही वेगळा आहे का? गुरुकृपा योग या मार्गाची म्हणजे निर्मितीच सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी केली आणि त्यांच्या जीवनकार्याचं एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आपल्या अध्यात्मशास्त्रानुसार, सनातन धर्मानुसार प्रामुख्याने साधनेचे मार्ग आहेत. ज्ञानयोग आहे, ध्यानयोग आहे, भक्तियोग आहे, कर्मयोग आहे. तर ह्या चारही मार्गांचा संगम म्हणजे एक प्रकारचा गुरुकृपा योग आहे. आणि या चारही मार्गांमध्ये एक जर तत्व सामायिक असेल ते म्हणजे आहे की गुरुकृपा ही केवलम शिष्य परम मंगलम, की गुरुची कृपा लागते. मग तो ज्ञानमार्गी भक्त असू दे, ध्यानमार्गी ध्यानमार्गाने जाणारा साधक असू दे, नाही तर कर्ममार्गाने जाणारा असू दे, गुरूंची कृपा असली पाहिजे. आणि भारताचं वैशिष्ट्य अगदी 2 शब्दामध्ये सांगा असं जर कोणी म्हटलं तर परमपूज्य डॉक्टर नेहमी सांगायचे की गुरु शिष्य परंपरा हे भारताचं वैशिष्ट्य आहे. आणि तेच परमपूज्य डॉक्टरांनी या गुरुकृपा योगानुसार साधने जी मार्ग शिकवला, ह्या चारही मार्गांचा एक अनुपम असा संयोग आहे की ज्याच्यामध्ये गुरुकृपा योगामध्ये नाम, सत्संग, सत्सेवा, त्याग, प्रीती ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि त्याच्यावर जोडीला स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया सांगितली की कुठल्याही मार्गानुसार साधना केली तरी त्याचा प्राथमिक उद्देश असा असतो की षड्रिपूंचं निर्मूलन झालं पाहिजे. आणि या षड्रिपूंचं नेमक्यापणाने निर्मूलन कसं करायचं हे स्वभावदोष निर्मूलन प्रक्रियेमध्ये परमपूज्य डॉक्टरांनी सांगितलं. जागतिक कीर्तीचे स्वतःच ते सम्मोहन उपचार तज्ज्ञ होते. तर त्यांनी स्वभावदोष निर्मूलन प्रक्रियेची पायाभरणी केली आणि ती प्रक्रिया हजारो साधकांना शिकवली आणि त्याची अमृतासारखी फळं सर्व साधक आज जागतात. समाजातले अनेक लोक या स्वभावदोष निर्मूलन प्रक्रियेकडे प्रभावित झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्या षड्रिपूंवरती नेमकेपणाने मात कशी करायची हे गुरुदेवांनी शिकवलं. आणि हे गुरुकृपा योगानुसार साधनेचं वैशिष्ट्य होतं की एखादा दोष आहे तर तो दोष काढायचा कसा हा साधकाच्या समोर प्रश्न होता. म्हणजे हा केवळ सनातन संस्थेच्या साधकाच्या समोरचा प्रश्न नव्हता, तर विश्वभरात जे जे साधना करणारी मंडळी आहेत तर त्यांना नेहमी खंत असायची, अरे मी साधना करतोय पण माझ्यामधला राग कमी होत नाही, मी साधना करतोय पण माझ्यामधला लोभ कमी होत नाही. तर गुरुदेवांनी त्याच्यावरती एकदम सटीक मार्ग सांगितला, नेमकेपणाने उपाययोजना सांगितली की तुम्ही प्रायश्चित्त घ्या, तुम्ही स्वतःला स्वयंसूचना द्या, तुम्ही त्यांची नोंदणी करा, ती मनाला जाणीव करून द्या. याच्याबद्दलचे अनेक ग्रंथ आज सनातन संस्थेने उपलब्ध देखील करून दिले. हा जो हे जी स्वभावदोष निर्मूलन आणि अहम निर्मूलन ही जी प्रक्रिया आहे, तर या प्रक्रियेचा लाभ जे साधना करतात तर त्यांना पण मिळतो आणि व्यवहारामध्ये सुद्धा मिळत असेल ना? निश्चितच स्वभावदोष निर्मूलनाची प्रक्रिया त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होतं ना. म्हणजे माझा व्यक्तिगत अनुभव सांगायचा झाला तर लहानपणापासून अनेक वेळेला जेव्हा मला साधनेत आल्यानंतर मित्र भेटले, म्हणाले अभय किती किती बदल झाला तुझ्यामध्ये, तू शाळेमध्ये असलेला तुझ्यामधला एक द्वाडपणा किंवा ही कल्पनाच केली नव्हती त्या मंडळीने. तर असं प्रत्येक साधकाच्या बाबतीत असतं. त्याच्या घरच्यांना जाणवतं की अरे हा साधनेला लागला आणि त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे. किंवा स्वतःला पण जाणवतं अरे आपण साधनेमध्ये आल्यानंतर आपल्यामध्ये देव आपल्याला किती भरभरून देतोय. किंवा आपल्या षड्रिपूंवरती छोट्याशा प्रसंगावरती जरी मात केली तर त्याच्यामुळे मिळणारा आनंद हा कितीतरी पटीने अधिक असतो. किंवा एखादी चूक घडली, समजा राग आला पटकन, पण काही क्षणानंतर आपण त्या व्यक्तीची जाऊन जेव्हा क्षमा मागतो तेव्हा पण मनाला मिळणारं समाधान वेगळं असतं. की भले आपण त्या प्रसंगात टाळू शकलो नाही, पण त्या प्रसंग घडल्यानंतर आपण क्षमायाचना केली, ही दैदिप्यमान गोष्ट गुरुदेवांनी साधकांना शिकवलेली. म्हणजे स्वभावदोष जाऊ शकतात, निश्चित जाऊ शकतात. आणि ते प्रयत्न आणि अर्थात त्याला गुरूंची कृपाही लागते. गुरुदेवांनी ही गोष्ट प्रत्येक वेळेला सांगितलेली की गुरुकृपा पाहिजे.
आणि ह्या मार्गाचं वैशिष्ट्यच हे आहे की शिष्याला ते लक्ष, कारण गुरूंचं वैशिष्ट्य काय असतं की परीस सोन्याला परीस नाही बनवू शकत, हो. लोखंडाला सोनं बनवेल पण परीस नाही बनवता येणार. पण गुरु असं रसायन आहे की गुरु शिष्याला गुरु बनवतात. हे गुरुकृपायोगानुसार साधनेचं वैशिष्ट्य आहे की त्या शिष्याला स्वयंप्रकाशी बनवण्याचं कार्य गुरु करतात आणि त्याच्यामुळे तो साधक अधिकाधिक शिष्य आनंदी होतो. सनातन संस्थेचे महाराष्ट्रात आश्रम आहेत, पूर्ण भारतभर आश्रम आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा अगदी खेडोपाड्यातून शहरातून तिथे साधक येतात. इतकंच नाही तर पूर्ण भारतभरातून आश्रमांमध्ये साधक येतात. पण एक भाग प्रकर्षाने माझ्या लक्षात येतो की तिथे जातीनिरपेक्षता आहे आणि आत्ताच्या काळामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजे असं याच्या पाठीमागे काय कारण आहे? तुम्ही म्हणाल ते अगदी सत्य गोष्ट आहे की मी आज सनातन संस्थेच्या हजारो साधकांना ओळखतो, पण कुठल्याही साधकाची जात कोणती हे आम्हाला कोणालाच एकमेकांना माहिती नाही. आणि एकीकडे आपण बघतो की देशामध्ये आपण म्हणतो की जात मुक्त झाली पाहिजे, जात मुक्त झाली पाहिजे, पण आज जी काही लोकशाहीची अवस्था आहे की आज जातीलाच अवास्तव महत्त्व झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला नेता निवडताना, तुम्हाला नोकरी बघताना प्रत्येक ठिकाणी तुमची जात विचारली जाते आणि त्याच्यानुसार तुम्हाला कॅटेगराईज केलं जातं. पण सनातन संस्थेचे आश्रम असे आहेत की ज्या ठिकाणी एकमेकांची जात कोणाला माहितीच नाही. एकदा तो उपासनेला बसलेला साधक असला की तो फक्त आणि फक्त साधक असतो आणि त्याची आध्यात्मिक उन्नतीचंच फक्त त्याची मोजमाप केलं जातं. त्या ठिकाणी त्याची जात कोणती, आज अनेक संत सनातन संस्थेच्या मार्गदर्शनाखाली साधना करून संत झाले, त्यांची कुठली जात माहीत नाही, साधकांची जात माहीत नाही, पूजा करणाऱ्याची जात माहीत नाही. तर हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. अर्थात त्याच्या पाठीमागचं कारण एकमात्र आहे की गुरु शिष्याकडे जात तर सोडून द्या, पुरुष स्त्री भावाने पण बघितलं जात नाही की तो व्यक्ती साधना करणार आहे. ती लिंगभेदच नाही तर त्या ठिकाणी जातीचा प्रश्न कुठे येतो? त्यामुळे स्त्री ही काहीतरी खालच्या दर्जाची, पुरुष उच्च दर्जाचा, हा सुपिरियरिटी आणि इन्फरियरिटीचा प्रश्न हा व्यावहारिक जगतामध्ये आहे. साधकत्वाच्या जगतामध्ये हे कुठेच नाही. आणि सनातन संस्थेमध्ये मी क्षणोक्षणी गेली 25 वर्ष सातत्याने गुरुदेवांच्या सानिध्यात हे अनुभवतोय की इथे सर्व समानता खऱ्या अर्थाने आहे, खऱ्या अर्थाने ईश्वरी राज्य आहे, खऱ्या अर्थाने हिंदू राष्ट्र. म्हणजे ज्या समाजामध्ये अजूनही जातीच्या आधारावर आरक्षण मागितलं जातं आणि तिथे जेव्हा अशा आश्रमांमध्ये इतकं स्वच्छ निखळ वातावरण आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा गरीब श्रीमंत जातीपातीचा लिंगाचा सुद्धा भेद नाही, तर हे खूप अभयजी खूप छान आहे आणि समाजासाठी हे उन्नतीकारक आहे. दुसरं असं होतं की आपल्याकडे सनातन संस्थेने प्रकाशित केलेले बरेच ग्रंथ आहेत. मी बरेच ग्रंथ बघितले. त्याच्यामध्ये केवळ अध्यात्मावरच नाही तर विविध विषय आहेत. म्हणजे अगदी पुरुषांनी आध्यात्मिकदृष्ट्या कपडे कसे घालावेत, आहाराविषयी आहेत, लहान मुलांविषयी आहेत, असे विविध प्रकारचे ग्रंथ आहेत. तर या ग्रंथांचं असं काय वैशिष्ट्य आहे? अध्यात्मामध्ये गुरुदेवांनी जर जेव्हा संस्था स्थापन केली तर बाळकडूच पाजलं की प्रत्येक गोष्टीचं का आणि कसं. आणि परमपूज्य डॉक्टरांच्या प्रत्येक व्याख्यानामध्ये त्यांच्याकडे प्रश्नोत्तरांसाठी, शंका निरसनासाठी हा अवधी राखून ठेवलेला असायचा. हे प्रत्येक व्यक्तीच्या मनातल्या शंकांचं निरसन झालं पाहिजे. अध्यात्मामध्ये सतत काही गुरूंचं सानिध्य आपल्याला लाभू शकत नाही. गुरूंच्या स्थूल देहाला पण काही मर्यादा आहेत. म्हणून गुरुदेवांनी जे काही त्यांच्याकडे ज्ञान होतं तर ते ज्ञान ग्रंथरूपाने समाजाच्या समोर मांडून ठेवलं. आज ह्या ग्रंथांच्या जवळजवळ 365 ग्रंथ गुरुदेवांनी लिहिले. हे विविध ह्याच्यामध्ये ग्रंथ आहेत. म्हणजे ध्यानयोगावरती आहेत, उपासना मार्गावरती आहेत, आयुर्वेदावरती आहेत. तर ह्या सगळ्या ग्रंथांच्या जवळजवळ 96 लाख प्रती जगभरामध्ये वितरित झाल्यात. जवळजवळ 13 भाषांमधून या ग्रंथांचा अनुवाद झालेला आहे. आणि एक मोठी प्रकाशन संस्था सुद्धा कदाचित एवढ्या 96 लाख प्रती वितरित करू शकणार नाही. एवढे ग्रंथ घराघरामध्ये सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी लिहिलेले आहेत आणि ते ग्रंथ पोचलेले आहेत. हे गुरुदेवांच्या कार्याचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये जिज्ञासा असते. आणि आज आपण बघायला गेलो तर धर्माबद्दलची शास्त्रीय परिभाषेमध्ये माहितीची वानवा ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपण सर्वसामान्य हिंदू म्हणतो अरे परमेश्वराची कृपा झाली,
देवाची कृपा झाली, भगवंताची कृपा झाली, हे सगळे समानार्थी शब्द आपण वापरतो. प्रत्यक्षरित्या परमेश्वर, ईश्वर, अवतार, देवता, स्थानदेवता, कुलदेवता, या प्रत्येक देवतेची व्याख्या वेगळी आहे, त्याचं कार्य वेगळं आहे, त्याची क्षमता वेगळी आहे, आणि हे सगळं आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये देऊन ठेवलेलं आहे. पण समाजाला काळाच्या ओघामध्ये धर्माचं ज्ञान नसल्यामुळे तो समानार्थाने सगळे शब्द वापरतो. तर सनातन संस्थेचं वैशिष्ट्यच आहे की अध्यात्माची शास्त्रीय परिभाषेमध्ये माहिती करून देणं, आणि त्याच्यावरती हे सगळे गुरुदेवांनी लिहिलेले ग्रंथ आहेत. देवळामध्ये आपण जातो तर दर्शन कसं घ्यायचं, बऱ्याच वेळेला लोक असं काहीतरी नवीन करतात, हो. देवाला बाहेरूनच नमस्कार हो. करतात. तर बाहेरून प्रथम कलशाचं दर्शन घ्या, आतमध्ये गेल्यानंतर पायरीला पहिल्यांदा प्रवेश केल्यानंतर स्पर्श करा, तिथे कासव का ठेवलेला आहे. तर ह्या सगळ्यांची ज्ञान गुरुदेवांनी लिहून ठेवलेलं आहे. शंकराच्या पिंडीला गेल्यानंतर पूर्ण प्रदक्षिणा का घालायची नाही, असे ते उत्तर तर खूप व्यापक होईल. मी सगळ्यांना आवाहन करेल की आपल्या घरामध्ये सनातनचे एक ग्रंथ आवर्जून आणा. आपल्याला पुढच्या पिढीला माझा हिंदू धर्म नेमका काय आहे, सनातन धर्म नेमका काय आहे, या सर्व धर्म इतर संप्रदायांशी नेमकी पंथांशी तुलना काय आहे, या सगळ्या गोष्टी आमच्या मुलांना कळल्या पाहिजेत. आणि हे सगळे ग्रंथ तुम्ही म्हणाल त्या भाषेमध्ये उपलब्ध आहेत. 13 भाषांमध्ये याचा अनुवाद आहे, आणि तुम्ही हे ऑनलाईन देखील ग्रंथ मागवू शकता. तर परमपूज्य डॉक्टरांनी हे जे वैशिष्ट्यपूर्ण ग्रंथ लिहिलेले आहेत, ते ग्रंथ आपल्या घरामध्ये निश्चितपणे आणा. म्हणजे सनातन संस्थेचं जेव्हा कार्य पाहतो तेव्हा सनातन संस्थेचे साधक आम्हाला दिसतात की एक दिवस नाही तर पूर्ण 365 दिवस त्यांचं कार्य सुरू असतं. विविध उपक्रम सुरू असतात, शिबिरं सुरू असतात, प्रसार कार्य दारोदारी जाऊन साधक करत असतात. आणि असं असताना सुद्धा समाजामध्ये गेली 25 वर्ष अहोरात्र सनातनचं कार्य हे सुरू आहे, धर्मप्रसाराचं, राष्ट्ररक्षणाचं, राष्ट्राविषयी. आणि तरीसुद्धा त्याच्यावर आरोप विविध केले जातात. तर असं का आहे? हे सोपं उत्तर आहे याचं की या देशामध्ये एक नॅरेटिव्ह सेटिंगची लढाई आपण बघतोय, आज ती समोर आलेली आहे. तर देशामध्ये ज्या ज्या हिंदुत्ववादी संघटना किंवा ज्या संस्था धर्मप्रसाराचं कार्य करत होत्या, ज्या हिंदूंना जागृत करत होत्या, तर साम्यवादी विचाराच्या मंडळींनी, पुरोगामी स्वतःला जे म्हणवतात, तर त्या मंडळींनी विदेशातनं पैसे घेऊन या संघटनांना बदनाम करण्यासाठी विविध प्रकारची षडयंत्र आखली. मग त्याच्यामध्ये त्यांची बदनामी केली असेल, त्यांच्यावरती विरोधात आरोप केले असतील, एक त्यांची कम्युनिस्ट इकोसिस्टीम आहे, त्या इकोसिस्टीमचा उपयोग करून अक्षरशः गिधडाप्रमाणे या संघटनांवरती ते तुटून पडले. तर त्याचा आम्ही सामोरा केला, म्हणजे त्याचा सामना केला. अर्थात सनातन संस्थेचा एकही साधक याच्यामध्ये काही डगमगला नाही. आम्ही याच्याकडे एवढंच बघितलं की ही आपल्या कठीण काळातली परीक्षा आहे, आणि ती परीक्षा आपल्या पूर्वजांनी देखील दिलेली आहे. ती प्रभू श्रीरामचंद्रांना पण चुकली नाही, ती ज्ञानेश्वर माऊलींनी पण दिलेली आहे, ती स्वामी विवेकानंदांनी पण दिलेली आहे, ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पण दिलेली आहे, आणि ती सनातन संस्थेने पण दिलेली आहे. तर या परीक्षांमध्ये एक गोष्ट ठाम असते की याच्या ठिकाणी भगवंत आपल्या पाठीशी उभा असतो. आणि तो परमेश्वर आपल्या पाठीशी कसा उभा असतो, तर ह्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने सांगेन की आज सनातन संस्थेचं कार्य प्रचंड वाढलेलं आहे. सनातन संस्था केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये साधक जाऊन पोचलेत. जगभरामधून सनातन संस्थेचा सन्मान होतोय. फ्रान्समध्ये सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांना पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण म्हणतो की ज्यांनी आमच्यावरती हल्ला केले त्यातले लोक जेलमध्ये आहेत, त्यांच्या संघटना बंद पडलेल्या आहेत, त्यांचं खरं स्वरूप उघड झालेलं आहे. विदेशातून पैसे आणले आणि कायदा पाळला नाही म्हणून FCRAच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, कोणाच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आणि आज पुरोगामित्वाची नॅरेटिव्हची लढाई ते पूर्णतः हरलेले आहेत, कारण आमच्याकडे फक्त सत्य होतं आणि त्यांच्याकडे नॅरेटिव्ह होतं. तर याच्यामध्ये निश्चितपणे नॅरेटिव्हच्या समोर सत्य समाजाने स्वीकारले. अभयजी, सनातन संस्थेचं भविष्य तुम्हाला काय वाटतं, काय दिसतं? सनातनचं भविष्य तर प्रचंड उज्ज्वल आहे, त्याच्यात काही वादच नाही. आज जगभरामधून सनातन संस्थेचं कौतुक होत आहे. सनातन संस्थेला जो भारत गौरव पुरस्कार फ्रान्समध्ये देण्यात आला, तो तर एक मोठी पर्वणी होती की तो स्वतः सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांचे उत्तराधिकारी सतशक्ती बिंदाताई त्यांनी जाऊन तो स्वीकारला. तर सनातन संस्था येणाऱ्या कालावधीमध्ये देशाला एक अध्यात्माचं दिशादर्शन करणारी संस्था असेल की ज्याच्यातून येणारी पुढची पिढी
घडवली जाते. कारण आज गुरुदेवांनी जवळजवळ 5,000 ग्रंथ लिहिले जातील एवढं ग्रंथ साहित्य उपलब्ध करून ठेवलेलं आहे. आणि आज आम्ही छोटी छोटी मुलं आश्रमात बघतोय की त्या पिढीकडे बघून वाटतं की सनातनचं भविष्य काय असेल. आणि त्या पिढीमध्ये अनेक पटीने दैवी गुण आहेत की जी या देशाची धुरा सांभाळतील, या देशाला एक नवीन दिशा देतील. हिंदू राष्ट्र कसं असलं पाहिजे याचे आदर्शाचे एक एक उच्चांक, त्याचे पायंडे ते पाडतील आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला रामराज्याकडे घेऊन जातील. हे आपल्या पिढीने एक संघर्षमय जीवन अनुभवलं सगळ्यांनी. तर येणाऱ्या कालावधीमध्ये मात्र सनातन संस्थेचंच नाही, भारताचं भविष्य मोठं उज्ज्वल आहे आणि ते हिंदू राष्ट्राकडे वेगाने वाटचाल करत आहे. कोणीही काही म्हणो, याही क्षणाला अनेक लोकांना त्याच्यावरती विश्वास बसत नाही, पण येणारा काळ या भारतभूमीसाठी एक रामराज्याचा काळ असेल, हिंदू राष्ट्राचा काळ असेल आणि सनातन संस्था त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा, आपलं योगदान पूर्णता देणार आहे. म्हणजे सनातन संस्थेचं हे कार्य तुम्हाला असं हे भविष्य दिसतंय आणि कार्य तर आहेच. मग या भारतामध्ये ही जी प्रचंड युवा शक्ती आहे, जगामध्ये सर्वात जास्त युवक कदाचित भारतामध्येच आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये पण युवक संख्या जास्त असणार आहेत. तर मग या युवकांनी सनातन संस्थेशी का जोडावं? ती समाजाने युवकांनीच, मी असं थोडंसं संक्षिप्त करणार नाही, समाजाने सनातन संस्थेकडे जोडावं. म्हणजे सनातन संस्था एक साधना सांगणारं माध्यम आहे. प्रत्येक व्यक्तीने साधना केली पाहिजे आणि ती शास्त्र समजून केली पाहिजे. सनातन संस्था काय करते? सनातन संस्था हा संप्रदाय नाही आहे. सनातन संस्था ही अध्यात्माचं शास्त्रीय परिभाषेमध्ये माहिती देणारी संस्था आहे. आमची इच्छा आहे की या भारतभूमीवरती आपण जन्म घेतला आहे. या भारताचं वैशिष्ट्य आहे की भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे मग्न असणारा, तेजाच्या उपासनेमध्ये मग्न असणारा हा देश आहे. तर भारतामधल्या प्रत्येक व्यक्तीने साधना केली पाहिजे. मग ती साधना कशी करायची? तर ते शिकण्यासाठी, त्याचं मार्गदर्शन घेण्यासाठी तुम्ही सनातन संस्थेमध्ये या. त्याच्यामध्ये तुम्ही साधनेला सुरुवात करा. तुमच्या जीवनात गुरु येतील, त्या गुरूंच्या मार्गदर्शनानुसार तुम्ही साधना करा आणि मोक्षप्राप्तीकडे वाटचाल करा. हे सनातन संस्थेचं म्हणणं आहे. आमच्याच संस्थेकडे या असं नाही म्हणणं आहे. याच्यामध्ये सनातन संस्था ही मदत करणारे, तुम्ही त्याच्याप्रमाणे प्रयत्न करा, मार्गदर्शन घ्या आणि पुढे चाला. त्यामुळे आज विविध हिंदुत्ववादी संघटना आहेत, ते आमच्या गोव्याच्या आश्रमात येतात. तिथे येऊन साधनेसाठी शिकतात, राहतात. त्यांचे कार्यकर्ते पुन्हा जाऊन त्यांच्या संस्थेमध्ये कार्य करतात. त्यामुळे हा संकुचित भाव नाही की आमचीच संस्था वाढली पाहिजे. सनातन संस्था एक प्रकारची सर्व या संघटनांसाठी आई आहे आणि ती त्यांच्याकडे येतात, आपलं मन मोकळं करतात, स्वभावदोष निर्मूलन प्रक्रिया करतात, साधना करतात. मनाला आनंद मिळाला, मनाला स्थैर्य प्राप्त झालं, मनामध्ये ऊर्जा प्राप्त झाली, त्यांच्यामधलं क्षात्रतेज जागृत झालं की आपापल्या संघटनेमध्ये जाऊन कार्य करतात. आणि हा अविरत प्रवास गेले 25 वर्ष सुरू आहे. म्हणजे श्रीराम सेनेचे प्रमोद मुतालिक जे असतील किंवा श्रीराम मंदिराची केस लढवणारे ॲडव्होकेट विष्णुशंकर जैन असतील, अशी अनेक नावं आहेत की जे साधनेसाठी तिकडे येतात, राहतात आणि पुन्हा जाऊन आपल्या मार्गानुसार साधना करतात. त्यामुळे सनातन संस्था हा संप्रदाय नाही, तर ही एक मार्गदर्शन करणारी संस्था आहे. तर अवश्य आपण या, हे समाजालाही मी सांगेन. म्हणजे हे एक ज्ञान, भक्ती, राष्ट्रभक्ती याचं एक मोठं सनातन संस्था म्हणजे एक व्यासपीठच आहे जणू काही. निश्चित. सनातन संस्था एक सर्वांचं व्यासपीठ आहे. त्याच्यामध्ये कुठलाही अपपर भाव नाही. आपण अधिकाधिक जणांनी या. सनातन संस्थेचे विविध ठिकाणी आश्रम आहेत. गोव्यामध्ये आश्रम आहे, पनवेलला आश्रम आहे, वाराणसीला आहे, केरळमध्ये आहे. त्या कुठल्याही आश्रमामध्ये जा किंवा सनातन संस्थेचे गावोगावी सत्संग आहेत. अगदी काही आदिवासी पाड्यांवरती पण जा, त्या ठिकाणी धर्मशिक्षण वर्ग चालत आहेत. तर त्या ठिकाणी जा आणि सनातन संस्था आपल्या सर्वांच्या सोबत आहे. म्हणजे संस्थेचे जे संस्थापक आहेत, सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले, जागतिक कीर्तीचे संमोहन उपचार तज्ज्ञ आहेत. तर लंडनमधून प्रॅक्टिस म्हणजे हे बंद करून ज्या वेळेला ते भारतामध्ये आले, त्यांनी अध्यात्माचा अभ्यास केला आणि अध्यात्मावरती जेव्हा संशोधन केलं तर त्यांनी सांगितलं हे संशोधन सगळ्या समाजासाठी उपलब्ध झालं पाहिजे आणि म्हणून त्यांच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेची निर्मिती झालेली आहे. अभयजी, तुम्ही काही
संदेश देऊ इच्छिता का या रौप्य महोत्सवी हा जो मंगलमयी हा जो प्रसंग आहे त्याविषयी त्या निमित्ताने? मी सनातन संस्थेचा संदेश म्हणजे गुरुदेवांचा संदेश आहे. मी जो मगाशी उद्धृत केला की भारतातल्याच नाही तर विश्वभरातल्या प्रत्येक व्यक्तीने साधना केली पाहिजे आणि साधनेशिवाय कोणताही पर्याय नाही. की साधना ही एकमात्र अशी गोष्ट आहे की जी आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी नेते. म्हणजे आज एलॉन मस्क इकडून गेल्यानंतर परग्रहावरती कसं करणार आहे हा एक प्रकारचा भौतिकवादातला विचार आहे आणि दुसरीकडे अध्यात्माने दिलेला विचार आहे की ह्या पृथ्वीतलावरती आपण आलोय ते मोक्षप्राप्तीसाठी, पुन्हा येथे न येण्यासाठी, जीवनमुक्त होण्यासाठी आणि ते जीवनमुक्तीचे प्रयत्न करण्यासाठी आपण सुरुवात करा. आणि संतांशिवाय दुसरं कोणतंही मार्गदर्शक असं कोणी नाही. आणि आज भारत अशा संतांनी प्रत्येक गावोगावी सुद्धा आज संत आहेत. तर आपण या संतांच्या सान्निध्यात या, आपण अध्यात्माकडे वळा, साधनेला सुरुवात करा, हाच संदेश मी देईन. बाकी ईश्वर तर सक्षम आहे, तो हिंदू राष्ट्राची स्थापना करेल, त्याच्या कार्यामध्ये सहभागी व्हा, ईश्वर भरभरून देतो. हे आम्ही सगळेजण सनातन संस्थेचे साधक अनुभवतोय. आज सनातन संस्थेचे 2,500पेक्षा जास्ती पूर्णवेळ साधक आहेत की जे गावोगावी जाऊन धर्मप्रसाराचं कार्य करत आहेत. तर ह्या साधकांच्या जीवनातला हाच अनुभव आहे की आपण मायेतला हात सोडला की ईश्वर तो पकडतो आणि ईश्वर तुमची सगळी काळजी घेतो. तर आपणही या ईश्वराच्या दालनात या, हीच सगळ्यांना मी कळकळीची विनंती प्रार्थना करेन. आणि आम्हाला हा रस्ता दाखवला जे सनातन संस्थेचे मार्गदर्शक परमपूजनीय भक्तराज महाराज, त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करेन की त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आज सनातन संस्था एवढं मोठं कार्य करू शकली. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी तर त्यांचं एक ऋषी आहेत ते कलियुगातले, तर त्यांनी त्यांचं आदर्श असं जीवन आपल्या समोर ठेवलेलं आहे. सनातन संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की सनातन संस्थेचं मार्गशास्त्र शुद्ध असल्यामुळे ह्या 2024 पर्यंत जवळजवळ 122 साधक संत पदाला पोचलेले आहे आणि 1000पेक्षा जास्ती साधक हे जीवनमुक्त झालेले आहे. म्हणजे एखादा मार्ग योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे त्याच्यावरनं ठरतं की ज्याला ते ध्येय गाठता आलं. तर एवढ्या साधकांची जीवनमुक्ती आणि संतपद हे हा मार्ग योग्य असल्याचं दिशादर्शक आहे. तर मी सगळ्यांना हीच विनंती करेन की तुम्ही साधना करा. तर साधनेशिवाय पर्याय नाही, हीच सगळ्यांना विनंती करेन. नमस्कार. नमस्कार.